नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस दरात प्रचंड वाढ, कापूस जाणार 9,500 पार. बघूया काय आहेत कापूस दराविषयी नवीन अपडेट. आज 27 नोव्हेंबर 2021 आजचे कापूस बाजारभाव. जर मित्रांनो आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, कारण जेणेकरून आपल्याला सर्व नवीन नवीन व्हिडिओ मिळतील. चला तर मग चालू करूया. किनवट 8,000 ते 8,150 आज कापसाला भाव मिळाला आहे. त्यानंतर समुद्रपूर 8,000 ते 8,645 रुपये. त्यानंतर गोंडपिंपरी या ठिकाणी 7,950 ते 8,100 रुपये अशा प्रकारचा भाव कापसाला मिळाला आहे. उमरेडमध्ये 8,500 ते 8,760 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा 8,300 ते 8,645 रुपये. काटोल 7,800 ते 8,300 रुपये. मंगळूरपीर 7,700 रुपये ते 8,200 रुपये. परभणी 8,200 ते 8,350 रुपये. आणि शेवटचा हिमायतनगर या भागामध्ये 7,800 ते 8,000 अशा प्रकारचा कापसाला भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, आपल्या भागातील ज्या प्रकारचा कापसाला भाव मिळाला असेल तो आपण नक्कीच कमेंट करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये सहभाग करूया. तर मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.